Hello, good morning students. Today we are going to discuss about the plasma membrane. Plasma membrane. So plasma membrane is a biological membrane. It is also known as plasma lemma. Plasma lemma. So this plasma lemma or the plasma membrane, it is known as the biological membrane. Okay, and it is the boundary between the cytoplasm and the outer environment. आता या ठिकाणी outer environment म्हणजे काय पहा, तर या ठिकाणी हे जर आपण या ठिकाणी सेल असे गृहीत धरले, इट इज द सेल. आता याच्या आतमधल्यातले असणार हा सायटोप्लाझम आणि हे सराउंडिंग बाहेरचं सराउंडिंग एन्व्हायरमेंट. ओके, इट इज सराउंडिंग एन्व्हायरमेंट. सराउंडिंग एन्व्हायरमेंट. सो इन बिटवीन सराउंडिंग एन्व्हायरमेंट अँड इंटरनल एन्व्हायरमेंट, हे सेलच्या आतमध्ये जे आहे ते त्याचं इंटरनल एन्व्हायरमेंट आणि बाहेर जे आहे ते सराउंडिंग एन्व्हायरमेंट. तर या ठिकाणी हे प्लाझ्मा मेम्ब्रेन काय काम करतं, इट ऍक्ट ॲज अ बॅरियर ऑर इट ऍक्ट ॲज अ बाउंड्री बिटवीन बाउंड्री ऑफ द सेल बिटवीन द इंटरनल एन्व्हायरमेंट अँड द एक्सटर्नल एन्व्हायरमेंट. ओके, दिस प्लाझ्मा मेम्ब्रेन इट रेग्युलेट्स द एंट्री ऑफ डिफरंट टाइप्स ऑफ द सबस्टन्सेस इनसाइड ऑर आउटसाइड द सेल. ओके, ऑर डिफरंट मटेरियल इनसाइड ऑर आउटसाइड द मटेरियल. So it is selectively permeable. Selectively permeable means it allows only certain things to pass through it. फक्त काही गोष्टींनाच तो त्याच्यामधून पास होऊ देतो, सर्वच या ठिकाणी गोष्टींना त्याच्यातून पास होऊ देत नाही. सिलेक्टिवली काही जणांनाच फक्त ते आत जाऊ देतं, बाहेर येऊ देतं, तर त्या ठिकाणी त्याला म्हणायचं सिलेक्टिवली परमिएबल. So plasma membrane is selectively permeable. Okay. So different scientists, they have proposed different models. So out of that we are discussing here the two models, lipid bilayer model and second fluid mosaic model. तर या ठिकाणी आपण पहिलं मॉडेल या ठिकाणी डिस्कस करू, लिपिड बायलेअर मॉडेल. आता या ठिकाणी इथे आपण ही फिगर वन काढलेली आहे. त्या फिगर वन मध्ये पहा आपण काय दाखवलेले, सँडविच लेग स्ट्रक्चर दाखवलेले. ओके, इट इज द सँडविच लाईक स्ट्रक्चर. याच्यामध्ये काय दिसतं आपल्याला, तर या ठिकाणी एक असा मॉलिक्युल ज्याचं या ठिकाणी सर्क्युलर हेड आहे जे हायड्रोफिलिक नेचरचं आहे म्हणजे वॉटर लव्हिंग आहे, आणि दुसरं जे आहे दोन टेल दिसत आहेत आपल्याला जे हायड्रोफोबिक आहे. आता या ठिकाणी यांची अरेंजमेंट कशी झालेली आहे, दिस पोलार दिस हेड्स हायड्रोफोबिक हेड. आता ही पोलार अरेंजमेंट आहे, एका पोलला हायड्रोफोबिक एका पोलला हायड्रोफिलिक. तर या ठिकाणी मग यांची अरेंजमेंट कशी झालेली आहे, टुवर्ड्स द इनर साईड. आता ह्या ही जी आहे ही सेलची आतली बाजू आणि ही जी आहे ती बाहेरची बाजू. ओके, ही बाहेरची बाजू इट इज एक्सटर्नल साईड आणि ही इंटरनल साईड. ओके, म्हणजे इकडं काय असू शकतं, सायटोप्लाझम. ओके, इथं आतमध्ये काय असू शकतं, सायटोप्लाझम. तर या ठिकाणी मग हे सायटोप्लाझम आणि हे बाहेरचं एक्सटर्नल सराउंडिंग एन्व्हायरमेंट, याच्यामध्ये या ठिकाणी बाउंड्री म्हणून या ठिकाणी हे लिपिड लेअर किंवा बायोलॉजिकल मेम्ब्रेन जे आहे ते प्रेझेंट असतं. तर या ठिकाणी मग इनर साईडला अँड आउटर साईडला, टुवर्ड द इनर साईड अँड आउटर साईड, दिस हायड्रोफिलिक हेड्स दे आर ऑर्गनाइज. ओके, हायड्रोफिलिक हेड्स जे आहेत ते अरेंज झालेले आहेत. ओके, आणि या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणी हायड्रोफिलिक हेडला काय, देर आर टू हायड्रोफोबिक टेल्स, दोन हायड्रोफोबिक टेल्स आहेत प्रत्येक एका हेडला. आणि या ठिकाणी मग हे जे हेड्स आहेत त्याचे हे टेल्स जे आहेत तर दे आर डायरेक्टिंग इन साईड, म्हणजे या ठिकाणी आतल्या बाजूला त्या ठिकाणी हे डायरेक्ट झालेले आहेत किंवा ऑर्गनाइज झालेले आहेत. सो इनर साईड अँड आउटर साईड द हेड दॅट इज हायड्रोफिलिक अँड टुवर्ड्स द इनर साईड द हायड्रोफोबिक टेल्स दे आर ऑर्गनाइज. ओके, सो इट अपियर्स ॲज लाईक अ सँडविच. इट अपियर्स ॲज लाईक अ सँडविच. ओके,
it is appears as like a sandwich. It is appears as like a sandwich. Sandwich म्हणजे दोन ब्रेड एकमेकावर ठेवले आणि त्याच्या आतमध्ये आपण काहीतरी दुसरं भरलं. तर त्या ठिकाणी ते दोन ब्रेड एकमेकावर कशी दिसतील सँडविच, त्याला आपण सँडविच म्हणतो. तर या ठिकाणी तसं हे सँडविच लाईक मॉडेल आपल्याला या ठिकाणी दिसतं. ओके, तर या ठिकाणी हे बाय लेअर जे आहे ते पर्टिक्युलरली इज परमिएबल टू द आयन्स. ओके, अँड इट रेग्युलेट द सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन अँड पी एच बाय ट्रान्सपोर्टिंग आयन्स अक्रॉस देम. ओके, म्हणजे या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं सॉल्ट किंवा आयन जे आहेत तर या ठिकाणी यांना यांच्या थ्रू पास होण्यासाठी या ठिकाणी याच्या थ्रू पास होण्यासाठी हे काय करतं रेग्युलेट करतं. इट रेग्युलेट्स द सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन अँड पी एच बाय ट्रान्सपोर्टिंग द आयन्स अक्रॉस द मेम्ब्रेन्स. ओके, आता या ठिकाणी हे मेम्ब्रेन्स पास होण्यासाठी आयन्स पास होण्यासाठी मेम्ब्रेनच्या थ्रू तर देअर आर द प्रोटीन्स अँड दिस प्रोटीन्स दे आर ऍक्ट ॲज अ आयन पंप. ओके, तर या ठिकाणी प्रोटीन्स जे आहेत ते आयन पंपचं या ठिकाणी काम करतात आणि हे प्रोटीन्स याच्याशी असोसिएटेड जे प्रोटीन्स आहेत तर ते या ठिकाणी आयन पंपचं काम करतात आणि या ठिकाणी हे लिपिड जे आहेत तर या ठिकाणी अशा तऱ्हेने अरेंज होऊन या ठिकाणी हे मेम्ब्रेनला स्टेबल ठेवतात. ओके, दिस लिपिड बाय लेअर इट स्टेबल्स द प्लाझ्मा मेम्ब्रेन. ओके, म्हणजे अशा तऱ्हेने जी सँडविच लाकी अरेंजमेंट जी झालेली आहे त्याच्यामुळे प्लाझ्मा मेम्ब्रेन काय असतं स्टेबल फॉर्म मध्ये त्या ठिकाणी असते. ठीक आहे, तर या ठिकाणी अशा प्रकारचं या ठिकाणी हे जे मॉडेल आहे तर इट इज नोन ऍज अ लिपिड बाय लेअर मॉडेल. ओके, याला काय म्हटलं जातं लिपिड बाय लेअर मॉडेल. त्यानंतर दुसरं जे मॉडेल आहे तर त्या ठिकाणी दॅट इज द फ्लुइड मोझाईक मॉडेल. आता हे ग्रीन कलरचं जे स्ट्रक्चर आहे ते ह्या मॉडेलशी रिलेटेड या ठिकाणी आहे. आता आपण या ठिकाणी दुसरं मॉडेल कुठलं पाहतोय फ्लुइड मोझाईक मॉडेल. आता या ठिकाणी फ्लुइड मोझाईक मॉडेल जे आहे तर या ठिकाणी इट इज युनिव्हर्सली ऍक्सेप्टेड मॉडेल. फ्लुइड मोझाईक मॉडेल ऑफ द प्लाझ्मा मेम्ब्रेन इज युनिव्हर्सली ऍक्सेप्टेड मॉडेल. युनिव्हर्सली ऍक्सेप्टेड का, कारण या ठिकाणी त्यांनी जे या ठिकाणी डिझाईन दिलं किंवा जे सांगितलं की अशा तऱ्हेने हे मॉडेल असतं तर या ठिकाणी सर्वांनी त्या ठिकाणी त्याच्यासाठी सहमती दाखवली की हो अशा तऱ्हेने असू शकतं. म्हणून या ठिकाणी इट इज युनिव्हर्सली ऍक्सेप्टेड मॉडेल अँड इट इज प्रपोज्ड बाय द सिंगर अँड निकोलसन इन 1972. तो सिंगर अँड निकोलसन दे प्रपोज्ड दिस मॉडेल प्रपोज्ड मॉडेल दॅट इज नोन ॲज द फ्लुइड मोझाईक मॉडेल. ओके, सो फ्लुइड मोझाईक मॉडेल मीन्स वॉट? फ्लुइड मीन्स दिस मेम्ब्रेन इट हॅज द फ्लुइडिटी. फ्लुइड कशाला म्हणतो आपण? ते थोडंसं लिक्विड कंडिशन जे आहे तर त्या ठिकाणी त्याला आपण फ्लुइड म्हणतो. जेली समजा थोडं सॉफ्ट जेली लाईक असं फ्लुइड असलेलं तर त्या ठिकाणी फ्लुइड. ओके, आणि मोझाईक म्हणजे काय? तर पूर्वी एक मोझाईक टाईल्स असायचे पहा, तर ते चौकोनी टाईल्समध्ये बरेचसे असे वेगवेगळ्या रंगाचे असे स्टोन्स त्याच्यामध्ये असायचे तर त्या ठिकाणी त्याला आपण मोझाईक म्हणतो. ओके, मोझाईक. तर या ठिकाणी हे फ्लुइड मध्ये जर आपण या ठिकाणी फ्लुइड मोझाईक मॉडेल किंवा प्लाझ्मा मेम्ब्रेन मध्ये बघितलं तर या ठिकाणी देअर इज अ सी ऑफ लिपिड असं म्हटलं जातं. इथे देअर इज अ ओशियन ऑर सी ऑफ द लिपिड. लिपिडचा किंवा लिपिडचा या ठिकाणी काय समुद्र आहे. ओके, आणि त्यांची अरेंजमेंट कशी आहे? इट इज बाय पोलर. म्हणजे हायड्रोफिलिक हेड्स बाहेरच्या बाजूला आहेत आणि आतल्या बाजूला आहेत आणि त्या ठिकाणी इनर साईडला त्या दोन हेडच्या मधल्या भागामधल्या स्पेसमध्ये या ठिकाणी हायड्रोफोबिक टेल्स जे आहेत ते अरेंज झालेले आहेत. ओके, सो द हायड्रोफिलिक हेड्स दे आर डायरेक्टिंग इनसाईड अँड आउटसाईड अँड इन बिटवीन दिस टू हेड्स हायड्रोफिलिक हेड्स द हायड्रोफोबिक टेल्स दे आर ऑर्गनाइज. ओके, सो इट इज द सी ऑफ लिपिड. द सी ऑफ लिपिड. ओके, समुद्र आहे या ठिकाणी ह्याचं लिपिडचं. आणि त्याच्यामध्ये काय आहे तर या ठिकाणी दे आर ॲज लाईक द आईसबर्ग. आईसबर्ग म्हणजे काय?
समुद्रामध्ये जसे या ठिकाणी बर्फाचे किंवा जमिनीचे असे तुकडे असतात, ओके, आयलँड ज्याला आपण म्हणतो, किंवा मग बर्फाचे असे मोठे मोठे या ठिकाणी हे असतात, लँड्स असतात, तर या ठिकाणी तशा पद्धतीने आईसबर्ग, तर या ठिकाणी दिस प्रोटीन्स दे आर अपियर्स एज लाईक आईसबर्ग, प्रोटीन्स अपियर्स एज लाईक आईसबर्ग, ओके, आईसबर्ग सारखे या ठिकाणी आहे, त्याच्यामध्ये प्रोटीन्स जे आहेत ते प्रेझेंट असतात. आता पहा, त्याच्यामध्ये प्रोटीन्स जे आहे, तर या ठिकाणी देर आर टू डिफरंट टाइप्स ऑफ द प्रोटीन्स, ओके, टू डिफरंट टाइप्स ऑफ द प्रोटीन्स. मग कुठल्या दोन डिफरंट टाइपचे प्रोटीन असतात? तर फर्स्ट दॅट इज पेरिफेरल, पेरिफेरल. तर पेरिफेरल म्हणजे काय? दे आर टुवर्ड्स ऍट वन साइड ओनली, म्हणजे एक तर इनर साईडला असेल किंवा आउटर साईडला असेल, असे या ठिकाणी काय असतील? पेरिफेरल प्रोटीन्स, ज्याला आपण या ठिकाणी ते ग्लायको प्रोटीन असं नाव दिलेलं आहे, ओके, पेरिफेरल प्रोटीन्स, ओके. आणि या ठिकाणी हे जे पेरिफेरल प्रोटीन्स आहेत, तर या ठिकाणी दे आर प्रेझेंट टुवर्ड्स द इनर साईड ऑर टुवर्ड्स द आउटर साईड. समटाइम दिस पेरिफेरल प्रोटीन्स दे आर असोसिएटेड विथ द ग्लायकोलिपिड्स, ग्लायकोलिपिड्स सोबत या ठिकाणी, म्हणजे जे बाहेरच्या बाजूला त्या ठिकाणी डायरेक्टिंग असलेले आहेत, तर या ठिकाणी अशा प्रकारे हे सिग्नल देण्यासाठी कामाला येतात. तर या ठिकाणी हे ग्लायकोप्रोटीन जे आहेत, तर त्या ठिकाणी ग्लायकोलिपिड जे आहेत, दे आर असोसिएटेड विथ द ग्लायको प्रोटीन्स ऑर दिस लिपिड मेम्ब्रेन, ओके, ऑर लिपिड लिपिड्स. त्याच्यानंतर सेकंड प्रोटीन जे आहे, दॅट इज द इंटेग्रल प्रोटीन, इंटेग्रल प्रोटीन, ओके. दोन प्रकारचे प्रोटीन्स त्याच्यामध्ये आढळतात फ्लुइड मोझाईक मॉडेलमध्ये, पेरिफेरल अँड इंटेग्रल प्रोटीन. आता इंटेग्रल प्रोटीन म्हणजे काय? दीज आर द प्रोटीन्स विच आर पास ॲट बोथ द साईड, पास थ्रू द मेम्ब्रेन, म्हणजे मेम्ब्रेनच्या मध्ये ते पास झालेले असतात, अँड दे अपियर्स ॲट बोथ द एंड, ऑर दे आर रिचेस ॲट बोथ द एंड. म्हणजे इथं हे दोन प्रोटीन्स पहा, हा सुद्धा प्रोटीन दोन्ही बाजूला त्या ठिकाणी टेकलेलं आहे, हा सुद्धा प्रोटीन दोन्ही बाजूला टेकलेलं आहे. तर या ठिकाणी अशा पद्धतीने त्या ठिकाणी द सम ऑफ द प्रोटीन्स दे आर पॉइंटिंग ॲट बोथ द साईड, सम ऑफ द प्रोटीन्स दे आर पास थ्रू द लिपिड मेम्ब्रेन अँड दे आर पॉइंटिंग ॲट बोथ द साईड, दोन्ही बाजूला त्या ठिकाणी थोडे थोडे असे वायर निघलेले असतात आणि मध्ये त्या ठिकाणी अखंड त्या ठिकाणी पीस. तर या ठिकाणी मग अशा प्रकारचे हे जे पीस आहेत हे प्रोटीनचे, तर या ठिकाणी याला म्हणायचं इंटेग्रल प्रोटीन. हे इंटेग्रल प्रोटीन्स काय काम करतात? दे मे बी द चॅनल प्रोटीन्स ऑर दे मे बी द कॅरियर प्रोटीन्स, म्हणजे एक तर काही कॅरी करण्याचं काम करतात किंवा काही पास होण्यासाठी चॅनल त्या ठिकाणी चॅनलचं काम करतात, म्हणजे या ठिकाणी जे वेगवेगळे आयन सॉल्ट वगैरे जे येतात, तर ते याच्यामधून पास होण्यासाठी ते चॅनलचं काम करतात, पास होऊ देण्यासाठी चॅनलचं काम करतात, किंवा मग या ठिकाणी हे काही कॅरी करतात, ओके. म्हणून कॅरियर प्रोटीन्स अँड दे चॅनल प्रोटीन्स, देर आर टू डिफरंट टाईप्स ऑफ द इंटेग्रल प्रोटीन्स, कॅरियर नंबर टू, चॅनल चॅनल प्रोटीन. तर या ठिकाणी असे दोन प्रकारचे प्रोटीन्स त्या ठिकाणी असलेले आपल्याला दिसतात. देन इनसाइड द प्लाझ्मा मेम्ब्रेन सम कोलेस्ट्रॉल, सम अनदर लिपिड्स दे आर ऑल्सो प्रेझेंट दॅट आर द कोलेस्ट्रॉल, ओके. तर या ठिकाणी काही कोलेस्ट्रॉल सुद्धा त्या ठिकाणी इट इज असोसिएटेड विथ द प्रोटीन मॉलिक्यूल, कार्बोहायड्रेट्स आणि त्या ठिकाणी कोलेस्ट्रॉल त्या ठिकाणी हे जे आहेत, तर या ठिकाणी दे आर असोसिएटेड विथ दिस ग्लायको प्रोटीन्स. द ग्लायकोलिपिड्स मीन्स कार्बोहायड्रेट असोसिएटेड विथ द लिपिड, ग्लायकोप्रोटीन्स मीन्स द प्रोटीन असोसिएटेड विथ द कार्बोहायड्रेट, सो ग्लायकोप्रोटीन्स अँड ग्लायकोलिपिड्स, अँड दीज आर द फॉस्फोलिपिड्स. लिपिड जे आहे ते कुठल्या प्रकारचे? फॉस्फोलिपिड, म्हणजे या ठिकाणी लिपिड मॉलिक्युलमध्ये फॉस्फेटचा त्या ठिकाणी एक मॉलिक्यूल असतो, म्हणून त्या ठिकाणी हे फॉस्फोलिपिड्स, ओके. सो दीज आर द डिफरंट टाइप्स ऑफ द प्रोटीन्स अँड द फॉस्फोलिपिड्स, दे आर दे प्रोड्यूस सच फ्लुइड मोझाईक मॉडेल, ओके, अँड दिस मॉडेल इज गिवन बाय द सिंगर अँड निकोलसन. सो अकॉर्डिंग टू द मॉडेल द प्रोटीन्स दे लुक्स लाईक द आईसबर्ग इन द सी ऑफ द लिपिड, ओके, इन द सी ऑफ द लिपिड प्रोटीन्स अपीयर्स एज लाईक द आईसबर्ग्स, ओके. अँड द व्हरायटी ऑफ द ग्लोब्युलर प्रोटीन्स दे आर असोसिएटेड विथ दिस लिपिड मॉलिक्युल्स
these are the peripheral proteins or the integral proteins, peripheral proteins at one side only, either inner side or either outer side. Okay, म्हणजे outer side ला पण आहेत, inner side ला पण आहेत, पण एकाच फेस ला ते डायरेक्ट करतात. आणि काही प्रोटीन जे असतात ते दोन्ही फेसला त्या ठिकाणी टच झालेले असतात, म्हणजे त्या ठिकाणी मधून त्या ठिकाणी ते चॅनल तयार करतात. अँड दे आर इंटिग्रल पार्ट. इंटिग्रल पार्ट म्हणजे त्याच्या अंतर्गत त्या ठिकाणी ते इन्क्लूड झालेलं आहे पूर्ण. तर त्या ठिकाणी इंटिग्रल पार्ट ऑफ दिस लिपिड मॉडेल ऑर लिपिड अँड देअर फॉर इट इज नोन एज द इंटिग्रल प्रोटीन. ओके, सो दिस इंटिग्रल प्रोटीन इट मे परफॉर्म द फंक्शन ऑफ चॅनल प्रोटीन ऑर द कॅरियर प्रोटीन. ओके, सो these are the two models, that is these two models, that is the lipid bilayer model as well as the fluid mosaic model. Okay, then the components of plasma membrane. Okay, the principal components of the plasma membrane, they are the lipids, that is phospholipids and cholesterol. Components of plasma membrane. Okay, so the principal components of plasma membrane, कशापासून बनलेला असतो प्लाझ्मा मेम्ब्रेन? द लिपिड्स. ओके, मग लिपिड्स कुठले असतात? दोन प्रकारचे, फॉस्फोलिपिड्स आणि कोलेस्ट्रॉल. फॉस्फोलिपिड्स अँड कोलेस्ट्रॉल. फॉस्फोलिपिड्स अँड द कोलेस्ट्रॉल. Then proteins and carbohydrates are attached to some lipids and the proteins. Okay, proteins and carbohydrates, they are also associated or attached with some lipids and the proteins. Okay, then the phospholipids is a lipid model of the glycerol. Ata phospholipids kay astat pa? The phospholipids, it is the phospholipid. Okay, the phospholipid, it is made by the glycerol. हा जो त्या ठिकाणी हेड असतो हायड्रोफिलिक, तो कशापासून बनलेला असतो? ग्लिसरॉल. ओके, इट इज मेड बाय ग्लिसरॉल अँड दिस टू फॅटी ऍसिड चेन्स. दिस टू फॅटी ऍसिड चेन्स. ओके, दिस टू फॅटी ऍसिड चेन्स अँड अ फॉस्फेट लिंक्ड विथ द हेड ग्रुप. हा जो हेड ग्रुप असतो याला फॉस्फेट लिंक्ड असतो. ओके, आणि त्याच्यामुळे या ठिकाणी हा हायड्रोफिलिक असतो आणि हा हायड्रोफोबिक असतो. ओके, हेड हायड्रोफिलिक असतं आणि फॅटी ऍसिड हायड्रोफोबिक असतं. आता या ठिकाणी हे जे आहे ग्लिसरॉलला फॉस्फेट मॉलिक्युल अटॅच असणारं हे हायड्रोफिलिक हेड आणि हायड्रोफोबिक फॅटी ऍसिड चेन दोन. ओके, तर या ठिकाणी अशा प्रकारे हे लिपिड मॉलिक्युल जे आहे तर या ठिकाणी बाय लेअरमध्ये त्या ठिकाणी ते अटॅच ऑर ते अरेंज ऍज अ फॉस्फोलिपिड बाय लेअर. फॉस्फोलिपिडचे बाय लेअर प्रमाणे ते अरेंज झालेले असतात. ओके, आता कोलेस्ट्रॉल जे आहे, कोलेस्ट्रॉल इज अनदर लिपिड फाउंड ऍडजसंट टू फॉस्फोलिपिड. म्हणजे फॉस्फोलिपिड जे आहेत तर त्याला ऍडजसंट या ठिकाणी असे नंबर ऑफ त्या ठिकाणी कोलेस्ट्रॉल याच्यामध्ये असू शकतं. जितके जास्त कोलेस्ट्रॉल त्या ठिकाणी वाढतील तेवढी फ्लेक्झिबिलिटी त्याची कमी होते प्लाझ्मा मेम्ब्रेनची. ओके, म्हणून आपण त्या ठिकाणी आणि काही जे असतं गुड कोलेस्ट्रॉल, तर या ठिकाणी मग हे गुड कोलेस्ट्रॉल वगैरे, तर या ठिकाणी मग हे जे आहे हे कोलेस्ट्रॉल, हे कोलेस्ट्रॉल जे आहे इट इज असोसिएटेड विथ द फॉस्फोलिपिड ऍडजसंट टू द फॉस्फोलिपिड इन द कोर ऑफ द मेम्ब्रेन. मेम्ब्रेनच्या कोर म्हणजे मेम्ब्रेनच्या मधल्या भागामध्ये फॉस्फोलिपिडशी अटॅच या ठिकाणी हे कोलेस्ट्रॉल मॉलिक्युल जे इथे प्रेझेंट असतात. त्यानंतर मेम्ब्रेन प्रोटीन एक्सटेंड इन टू द प्लाझ्मा मेम्ब्रेन. हे मेम्ब्रेन प्रोटीन याला आपण म्हणतो, याला मेम्ब्रेन प्रोटीन असं आपण त्या ठिकाणी म्हणतो. इट इज प्रेझेंट ऑन आउटर सरफेस अँड इनर सरफेस. ओके, आउटर सरफेस आणि इनर सरफेस या दोन्ही सरफेसला या ठिकाणी जे आहे तर या ठिकाणी
membrane proteins असतात. त्यानंतर कार्बोहायड्रेट ग्रुप्स दे आर प्रेझेंट ऑन आउटर सरफेस ओके अटॅच्ड बाय द प्रोटीन्स. प्रोटीनशी अटॅच या ठिकाणी हे कार्बोहायड्रेट्स त्या ठिकाणी काही अटॅच असतात. तर या ठिकाणी याला काय म्हटलं जातं तर ग्लायको प्रोटीन्स ओके. अशा याला त्या ठिकाणी काय म्हटलं जातं अशा प्रोटीन्सला ग्लायको प्रोटीन ज्याच्यासोबत कार्बोहायड्रेट मॉलिक्युल अटॅच आहे ओके. कार्बोहायड्रेट मॉलिक्युल अटॅच असलेला ग्लायको प्रोटीन आणि जर लिपिड अटॅच असेल तर त्या ठिकाणी मग त्याला काय म्हणायचं ग्लायको लिपिड ओके. म्हणजे इथं जर कार्बोहायड्रेट असेल तर ग्लायको प्रोटीन आणि जर कार्बोहायड्रेट अटॅच असेल तर ग्लायको लिपिड. आता या ठिकाणी हे ग्लायको लिपिड कारण कार्बोहायड्रेट अटॅच टू द लिपिड मॉलिक्युल ओके आणि इथे प्रोटीन अटॅच विथ द कार्बोहायड्रेट मॉलिक्युल. तर ग्लायको लिपिड अँड ग्लायको प्रोटीन ओके. देन प्रपोर्शन ऑफ प्रोटीन लिपिड अँड कार्बोहायड्रेट इन द प्लाझ्मा मेम्ब्रेन इट व्हेरीज फ्रॉम टाईप ऑफ द सेल्स ओके. म्हणजे किती प्रमाणात प्रोटीन लिपिड आणि कार्बोहायड्रेट आहे तर या ठिकाणी इट इज व्हेरी फ्रॉम सेल टू सेल ओके. मग आता ह्युमन सेलमध्ये जर आपण या ठिकाणी पाहिलं ह्युमन सेल तर ह्युमन सेलमधल्या प्लाझ्मा मेम्ब्रेनमध्ये इन ह्युमन सेल प्लाझ्मा मेम्ब्रेन composed of is composed of okay काय 50% प्रोटीन 40% लिपिड अँड 10% कार्बोहायड्रेट. ओके 50% प्रोटीन 40% लिपिड अँड 10% कार्बोहायड्रेट अशा या ठिकाणी ह्युमन प्लाझ्मा मेम्ब्रेनमध्ये हे कॉम्पोजिशन आपल्याला दिसून येत ओके. नाऊ द फंक्शन्स ऑफ द प्लाझ्मा मेम्ब्रेन फंक्शन्स ऑफ द प्लाझ्मा मेम्ब्रेन माझं या ठिकाणी याचं फंक्शन काय आहे यातले बरेचसे गोष्टी आपल्याला फंक्शन माहिती. तर या ठिकाणी फंक्शन पहिलं फंक्शन काय इथे ऍक्ट एज अ बॅरियर ओके इट एनक्लोजेस द सेल कंटेंट ओके म्हणजे इट एनक्लोजेस सेल कंटेंट. सेल कंटेंट म्हणजे सायटोप्लाझम सायटोप्लाझमच्या आतमध्ये त्याचे सेल ऑर्गॅनिक न्यूक्लियस वगैरे हे जे काही आहे तर त्या ठिकाणी ते काय करतात त्याच्या आतमध्ये त्या ठिकाणी एनक्लोज करतात ओके. त्यानंतर इट प्रोव्हाइड सेल शेल इट प्रोव्हाइड सेल शेप म्हणजे पर्टिक्युलरली ॲनिमलमध्ये या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं सेल वॉल नसते फक्त सेल मेम्ब्रेनच असतो त्याच्यामुळे त्या ठिकाणी ॲनिमल सेलमध्ये तर शेप सेलचा शेप मेंटेन करायचं काम कोण करतं प्लाझ्मा मेम्ब्रेन. इन थर्ड मोस्ट इम्पॉर्टंट फंक्शन इट इज सिलेक्टिवली परमिएबल इट इज सिलेक्टिवली परमिएबल ओके सिलेक्टिवली परमिएबल आहे. त्यानंतर द ट्रान्सपोर्ट ऑफ मॉलिक्युल्स टेक्स प्लेस थ्रू द प्लाझ्मा मेम्ब्रेन ओके. ट्रान्सपोर्ट ऑफ मॉलिक्युल्स मग ह्याच्यामध्ये डिफ्युजन ऑस्मोसिस ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट बल्क ट्रान्सपोर्ट वगैरे हे जे सगळे आहेत या सगळ्या फेनोमेनॉन याच्याशी रिलेटेड असतात. ट्रान्सपोर्टशी डिफ्युजन होतं ऑस्मोसिस होतं ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट पण होतो. ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट म्हणजे काय ॲट द टाइम ऑफ ट्रान्सपोर्ट एटीपी ऑर एनर्जी मॉलिक्युल इज नेसेसरी दॅट इज नोन एज द ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट. तर ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट किंवा बल्क ट्रान्सपोर्ट म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी एखादं मोठं मॉलिक्युल त्या ठिकाणी ट्रान्सपोर्ट करायचं असते तर बल्क ट्रान्सपोर्ट किंवा ज्याला आपण म्हणतो एंडोसायटोसिस आणि एक्झोसायटोसिस हे आपण नंतर पुढे पाहणार आहोत. तर या ठिकाणी हे जे आहे तर हे अशा पद्धतीने प्लाझ्मा मेम्ब्रेन. आय होप यू गॉट द पॉइंट तुम्हाला लक्षात आला असेल अशी अपेक्षा करू आपण.
थैंक यू वेरी मच।